20-25 दिवसाखाली नाल्याच्या दुर्गंधीतनं एवढा भयानक वास येत होता की त्या जेणेकरून लहान मुलं असतील, महिला असतील, वयोवृद्ध लोक असतील, या लोकाला श्वास घेण्यास त्रास, उलटी होण्याचा त्रास, डोकंदुखी, कधी कधी एवढा त्रास होत होता की जेणेकरून त्याला बोलता येणं नव्हतं. त्या लोकांना दवाखान्यात पाठवण्यात आलं. इथल्या सर्व नगरसेवक असतील, सर्व नागरिकाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने आम्ही सर्व इथं आंदोलन उभा केलं आणि ती सर्व निवेदन घेऊन आम्ही उपायुक्त मॅडम, आयुक्त मॅडम आणि प्रदूषण खात्याला यांना एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदन देऊन आलं असता त्यात त्यांचं उत्तर आम्हाला उडवाउडवीचे आले होते आणि म्हणले होते की आमच्याकडे येत नाही आणि ह्यांच्याकडे येत नाही. तरी आता त्या भाषेत बी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही ह्यांच्यावर योग्य ती कारवाई करून ही करू. काय 2 दिवसानंतर त्याचा ती परिणाम चालू झाला. 2 दिवस शांत बसले. 2 दिवसांनी अजून त्या वासाचं दुर्गंधी थोडं करत हे जे रूपांतर अजून वाढत गेलं. आता असंच निदर्शनास आलं की राजराजेश्वरी नगर येथे एक जागा आहे इथं आणि त्या बागेतनं येत असताना इथं एक टँकर येते. पाण्याचे स्वरूप सांगून त्या टँकराच्या माध्यमातून अंडरग्राऊंड पाईपलाईन घालून या वड्याला जोडलेली पाईपलाईन आहे आणि त्यातनं ही घाण मिश्रित पाणी ही वड्याला सोडलं जाते आणि त्याचं एवढा भयानक वास येऊन एवढा रूपांतर भयानक व्हायला, आजारी रोगावर परिणाम व्हायला. तरी आम्ही या सर्व नागरिकाच्या वतीने, नगरसेवकाच्या वतीने आणि समजा आमच्या संस्थेच्या वतीने एवढंच सर्व या अधिकाऱ्यांना सांगणं आहे की जरी तुम्ही तिथं उडवाउडवीची उत्तरं दिला असता त्यांच्या काय केलं नसेल. आता तर तुम्हाला इथं टँकर सापडलेले आहे आणि या टँकरातनं सोडलेलं घाण पाणी इथं सर्व नागरिकांनी बघितलेलं आहे. तरी या टँकरच्या मालकावर, चालकावर आणि घर इथलं जे जागेचा मालक आहे त्यांनी बी तिथं त्यांना जागा दिल्या, त्यांच्यावर ही योग्य ती कारवाई केली पाहिजे. आणि इथं योग्य कारवाई करत असताना इथं ती कारवाई करून न थांबता ह्याच्यानंतर शोध लावा की ह्याच्या पलीकडे अजून MIDC एरियात किंवा पुढच्या एरियात किती जण टँकर आणि असं किती गुपित असं ह्यांनी हा टँकर सोडून गपची पाईपलाईन करून अशी महिलायुक्त पाणी सोडत आहेत आणि यांच्यावर योग्य कारवाई केली पाहिजे. जर यांच्या शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने जर यांच्यावर योग्य कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही सर्व अजून एकदा पूर्ण आमच्या सर्व नागरिकाच्या वतीने, नगरसेवक असतील, सर्व मित्र परिवार संस्थेच्या वतीने एक मोठं तीव्र आंदोलन असं उभा करू आणि त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही याचं आंदोलनाचं स्वरूप मोठंच नक्कीच उभा करू. एवढंच सांगतो. जय हिंद. नाव सांगा तुमचं. बालाजी बंडा. हे टँकर इथं सापडलेलं आहे, काय म्हणणं तुमचं? याचं म्हणणं काय, आमचा हे पाणी टँकर म्हणून बसलो होतो, रोड गाठले, सगळं गाठलेलं आहे. मग नंतर हे केलं आमचा लफडा. परवा 1 तासच झाला डोळापासून. हे किती दिवसापासून टँकर इथं येतोय? आता हे महिना झालाय. हा महिना झालाय. महिनाभर 2 वेळा झाल्या असतात, काम 3 वेळा झाल्या असतात. आता तुम्ही कधी गल्लीत आल्यावर विचारले नाही कशाचे टँकर आहे? कशा टँकर काय जाते, सकाळी जाते, संध्याकाळी येते. काय तिथे सोडते मला माहित नाही. संध्याकाळीच खलास बरोबर डोळा बघ करते ती. हे असं आहे आमचं हे पंचायत. आज सापडला त्याने. आज माहित पडलं तुम्हाला? हा आज